नमस्कार मंडळी, मी सागर वाघवे. आम्ही कोकणकर या यूट्यूब चॅनलवर तुमचा मी स्वागत करतोय. तर मंडळी, गेल्या वेळी तुम्ही बघितलास की आपण कोके पकडला. तर त्यावेळी मी तुमका सांगितलंय की आपण कोके आता हे पकडत आहोत, ते कसे तयार करायचे, त्यांची रेसिपी काय असता ही तुमका पुढच्या व्हिडिओ दाखवीन. तर तोच व्हिडिओ मी घेऊन येलोय. तर मंडळी, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. चला तर ह्या व्हिडिओ सुरुवात करूया. तर हे बघा मंडळी, कोके आपण उकडून घेतलेले असत. कोके उकडूच्या आधी ते चांगले ह्या करूचे लागतात, धुवूचे लागतात. धुवून झाले की म्हणजे जसे कोके असतील तसा भांडा घेऊन उकळत घालायचे. आम्ही ह्या टोपात उकडला. तर ते उकडलास की नंतर त्यांच्या जो वरचा हायला कवाच असता, तोंडाच्या हायला त्या निकळान जाता आणि फक्त हे असा राहता. तर तुमका दाखवते कवाचा. हे बघा, हे असा निघान जाता. आणि हे कसे साफ करूचे ते पण बघा. बघा, एका ही घेऊन म्हणजे बारीक काहीतरी काठी घ्यायची लागता. म्हणजे चमचो जरी घेतलास बारको तरी चालता. आणि हे बघा, ह्याच्या आतमध्ये कशी आतमध्ये काय असतं तर बघा. ही पूर्ण जी ही असता ही घाण असता, ही माती असता, म्हणजे तिने खाल्लेली माती. तर ही माती ही घ्यायचा नाही शेवटचा. हे आपण टाकून देणार. आणि फक्त जर ह्या मांस असतात, पुढचा माष्टा म्हणतात ते का, ता घ्यायचा. तर आता जोमात काम चाललेलं हा साफ करूचा. तुमची ओळख करून देते बघा. ही माझी आई आणि हो छोटो भाव. आणि हो बघा, हो आमचं ओको, हे का मी पप्प्या म्हणतोय. हे बघा, आजीकडे वाटपाचा बघता. तर सगळं वाटा म्हणजे काय काय व्हायचं सगळं एकत्र केलेला, फक्त भाजूचा. तर आता आजी तुमका माहिती देत काय काय घेतलेलं. आता बारीक चिरलेला कांदो, या सुक्या ओला खोबरा, ह्या सुक्या खोबरा, ही मसाल्याची वेलची, मिरी आणि लवंग, बडीशेप, धने, लसूण. तर ह्या एवढा सगळाचा हा तर आपणाक भाजून घ्यायचा. भाजून झाला की नंतर मिक्सरला लावून त्याची चटणी करूची. मी लसूण सगळं चांगले ना मंडळी. बघा, हे बघा, माष्टा काढून झालेली आहेत. आता ते चांगले धुवचे लागतात. आपल्या कोकेच कमी गावले, त्यामुळे माष्टा पण कमीच होत. कारण त्यावेळी पाऊस पण खूप लागत होतो, म्हणून आम्ही जास्त फिरलाव नाही होता, त्यामुळे कमी गावली आहेत. पाणी घात. तरी अशी ही 2-3 वेळा तरी धुतलीच लागतात. कारण चांगली धुतल्याशिवाय जर केली तर कसा त्याची माती बिती जी राहतली थोडी थोडी बारीक बारीक, त्यामुळे खाताना कचकचीत असं लागतं. त्यामुळे चांगली धुवची लागतात. तर मंडळी, हे बघा, आपली माष्टा धुवून झालेली आहेत मगाशीच. तर आता ती शिजूची आहेत. चला तर आता फोडणी बिणी टाकूया. कढईत करणार असावं आणि कढईत तेल ओतलेलं हवं. हे बघा, तेल हा ओतलेला. चला आता आपली रेसिपी चालू करूया. आता तेल जरा तापला की त्याच्यात कांदो टाकणार. कांदो आणि लसूण एकदम
अजून का तेल तापला नाही चांगला असं देत. त्यात कांदून जसून लाल होईल तर फोडणी आपण भाजायची ती. मसालो किती घेतं? 1 चमचा मसालो आणि तू अर्धो आणि थोडीशी हळद. चला तर आपलं कांदो भाजलेलो आहे चांगलो. लसूण पण मसाला टाकलेली आहे. त्याच्यात आपली मास्टर जी असत काढलेली ती त्याच्यात परतून घ्यायची तेलातच. त्याच्यात चांगली भाजायची. आमच्या आजीच्या हातचं जेवण एकदम भारी असता. घरात कधी मटण बिटण आणलं तर तिखट जास्त करून लावता, कारण जेवणच भारी करता. चवीनुसार मीठ टाकायचा. बघा तर सारख्या परतीत राहायला लागता, नाही तर जास्त आग वगैरे असली तर खाली कढई किंवा ती काय भांडा असतात तर करपान जात त्याला, म्हणजे तिका मसाला चिकटन करापता. थोडा वेळ झालो की नंतर पुतूर पाणी टाकायचा. रंग येईल बघा भारी पैकी लाल लाल. थोडा वेळ उकळ टाकूया ना. पेटवलं. 15-1 मिनिटं आपण ते उकडत ठेवणार आहोत, कारण चांगले उकडले नाही तर परत ते कच्चे लागतील म्हणून.
तर मंडळी बघा आपली मास्टा शिजलेली आहेत. आता तू कोकमा टाकूया. निदान 3 ते 4 कोकमा टाकायची. आणि आता बुतूर वाटाप टाकूया. म्हणजे जर मगाशी आपण काढला सगळं आता वाटाप बुतूर टाकूया. म्हणजे चटणी. बारीक होऊन द्या. आणि आता बारीक आगीवरचा शिजून घ्यायचा. वाटाप टाकल्यानंतर 5 ते 10 मिनिटात तर पूर्णपणे शिजता. बघा वाटवाचा कलर पण बदललो हा. आता 5 मिनिटात आपली मास्टर तयार होतली. झाकणी ठेवायची 5 मिनिटं. बघा तर मंडळी आपली मास्टर तयार झालेली आहेत मस्तपैकी. चला तर मंडळी आपली मास्टर तयार झालेली आहेत. आणि तुमका जर हे व्हिडिओ आवडला असाल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्याचबरोबर तुम्ही पण जर कोक्यांची मास्टर खात असाल तर त्या पण कमेंटमध्ये सांगा. आणि मंडळी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मंडळी आम्ही अजून नवीन व्हिडिओ घेऊन येणार असाल. चला तर पुढच्या व्हिडिओत आपण परत भेटूया.